नमस्कार, वीकेबी मराठीच्या दुपारच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सर्वप्रथम बघूया आजच्या ठळक घडामोडी. नागपूर जिल्ह्यात सक्रिय रुग्णांची संख्या पोहोचली 2000 वर. 24 तासात तब्बल 698 नव्या कोरोना बाधितांची भर. नागपूर शहर बसच्या ताफ्यात दखल होणार पर्यावरणपूरक इलेक्ट्रिक आणि सीएनजी बस. इंधनावरील खर्चात होणार मोठी बचत. आणि देशात कोरोना बाधितांच्या संक्रमणाचा आकडा लाखाच्या वर. देशातून सर्वाधिक रुग्णांची नोंद महाराष्ट्रात. आजच्या ठळक घडामोडींनंतर आता सविस्तर वृत्त. नागपूर जिल्ह्यात गेल्या 24 तासात 698 नव्या कोरोना रुग्णांची भर पडली असून जिल्ह्यातील सक्रिय रुग्णांची संख्या आता 2000 पोहोचली आहे. जिल्ह्यात कोरोना रुग्ण वाढत असल्याने नागपूर मनपाकडून पुन्हा कंटेनमेंट झोनची तयारी सुरू झाली असून स्थायी समितीत बॅरिकेड्स व 3 शेडसाठी 4 कोटींचा प्रस्ताव देण्यात आला आहे. नागपुरातील दैनंदिन कोरोना रुग्णसंख्या 700 उंबरठ्यावर येऊन ठेपली असून शुक्रवारी दुबई रिटर्न 15 जणांसह तब्बल 698 नव्या बाधितांची भर पडल्याने नागपूर प्रशासन सावध झालंय. केंद्राच्या निर्देशानुसार स्थानिक प्रशासन विविध देशातून प्रवास करून येणाऱ्या प्रत्येक व्यक्तींची विमानतळावरच कोरोनाची चाचणी करण्याला प्राधान्य देत आहे. शुक्रवारी शहरात 5547 व ग्रामीणमध्ये 3465 अशा जिल्ह्यात 9012 चाचण्या करण्यात आल्या. त्यापैकी शहरातून 593 89 व जिल्ह्याबाहेरील 16 अशा 698 जणांचे अहवाल सकारात्मक आले आहेत. यामध्ये शुक्रवारी दुबईवरून आलेल्या विमानातील 94 15 जणांचे अहवाल कोरोना पॉझिटिव्ह आढळून आले तर सतरंजीपुरा झोनअंतर्गत येणाऱ्या एकाच कुटुंबातील 11 व्यक्ती कोरोना पॉझिटिव्ह आले आहेत. त्यांच्यावर एम्स रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांचा एक नमुना जनुकीय चाचणीकरिता पुण्याच्या राष्ट्रीय विषाणू प्रयोगशाळेने शाळेकडेही पाठवण्यात येणार आहे. दुसरीकडे CCTV च्या माध्यमातून आयुक्तांच्या केबिनमधून संपूर्ण शहरावर वॉच ठेवण्यात येणार आहे. शहरातील 3600 CCTV आयुक्त राधाकृष्णन यांच्या केबिनमधून मॉनिटरिंग होणार असून कोरोना नियम तोडल्यास थेट आयुक्तांच्या केबिनमधून कारवाईचे आदेश देण्यात येतील. नागपुरातील पर्यावरणपूरक वाहतुकीसाठी नव्या शहर बसच्या ताफ्यात इलेक्ट्रिक आणि सीएनजी बस दाखल होणार असून निविदा प्रक्रिया सुरू करण्याचे परिवहन निर्देश मनपा सभापती बंटी कुकडे यांनी दिले. नागपुरात इलेक्ट्रिक बस सुरू झाल्याने इंधनावरील खर्चात बचत होणार असून शिवाय प्रदूषणही कमी होईल. तसेच CNG चा वापर केल्यामुळे खर्चात बचत होणार आहे. कार्यकाळ संपलेल्या बसेसच्या जागी आता नव्या इलेक्ट्रिक व CNG बसेस शहर बस ताफ्यात दाखल होणार असून या व्यतिरिक्त केंद्र शासनाच्या FAME 2 योजनेअंतर्गत नागपूर शहराकरिता अनुदानासह मंजूर 100 बसेसपैकी प्रथम टप्प्यात 40 MIDI E बसेस दाखल होत आहेत तर उर्वरित 60 MIDI E बसेस अनुदानासह खरेदी करण्याचा मानस आहे. महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण व वातावरणीय बदल विभागाकडून 15व्या वित्त आयोगाच्या शिफारसीनुसार नागपूर शहराचा समावेश नागरी समूहामध्ये करण्यात आला आहे. 2021-22 व 2025-26 या कालावधीकरिता एकूण 248 कोटींपैकी 80% निधी वापराअंतर्गत 199 कोटी विद्युत वाहनाच्या घटकाकरिता उपलब्ध करण्यात येत आहे. ई बस खरेदीबाबत आराखडा तयार करण्याचे सूचित करण्यात आले असून 12 मीटर लांब AC स्टँडर्ड ई बस व 5 आणि 9 मीटर लांब AC MIDI E बस 50 नग खरेदी करण्याचे निश्चित करण्यात आले आहे. शासन धोरणानुसार एमिशन अपडेट करण्यासाठी राखीव निधीच्या तरतुदीतून मनपातील बसेसवर रेट्रोफिटमेनट ऑक्सिडेशन कॅटलिस्ट बसविण्याबाबत नीरी यांनी शासनाला प्रस्तावित केल्या आहेत. त्यानुसार विभागीय स्तरावर याबाबत कार्यवाही करण्यासाठी सर्व बाबींचा सर्वसमावेशक RPF विभागीय सल्लागारमार्फत करण्याचे प्रस्तावित करण्यात आले आहे. या कामासाठी मनपावर कुठलाही अतिरिक्त भूर्दंड पाडणार नसल्याने सल्लागारांच्या कामास मुदतवाढ आणि सदर प्रस्तावाला बैठकीत एकमताने मान्यता देण्यात आली. देशात नवीन वर्षासोबत कोरोनाच्या तिसऱ्या लाटेने प्रवेश केला असून या लाटेत आता संक्रमणाचा आकडा 1 लाखांच्या पण पार गेला आहे. गेल्या 24 तासात 1,41,983 नवीन कोरोना बाधित रुग्ण आढळले असून 40,816 जण कोरोनामुक्त झाले आहेत तर 285 मृत्यूंची नोंद झाली आहे. आता एकूण 4,66,311 ऍक्टिव्ह केसेस झाल्या आहेत. सलग दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी पण अवघ्या 24 तासात
40,925 नवे कोरोना संक्रमित आढळले असून 14,256 लोक बरे झाले तर 20 रुग्णांचा मृत्यू झाला. तर राज्यात मोजायचं झालं तर आतापर्यंत राज्यात 68.34 जणांना कोरोनाची लागण होऊन गेली आहे. यामध्ये 65.47 लाख रुग्ण बरे झाले आहेत. 141,614 रुग्णांचा उपचारादरम्यान कोरोनामुळे मृत्यू झाला असून ॲक्टिव्ह केसेसची संख्या 141,492 इतकी आहे. केंद्रीय कर मंडळाने सहकारी साखर कारखान्यांना गेल्या 35 वर्षांपासून लागलेला FRP पेक्षा अधिक दरावरील आकारण्यात आलेला आयकर मागे घेण्याचा ऐतिहासिक निर्णय घेऊन देशातील साखर उद्योगाला दिलासा दिल्याबद्दल विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांचे मनापासून आभार मानले. तसेच यांनी शेतकऱ्यांवर होणारं अन्याय एक प्रकारे टळला आहे, तसेच याचा साखर कारखान्यांना खूप फायदा होणार असल्याचेही त्यांनी सांगितले. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आणि देशाचे पहिले सहकार मंत्री श्री अमितभाई शहा यांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी दिलेला शब्द पाळत मागील 35 वर्षापासून साखर उद्योगावर जे इन्कम टॅक्सचं संकट होतं ते पूर्णपणे दूर करत आज त्या संदर्भातलं नोटिफिकेशन हे जारी केलं आहे. या संदर्भात माननीय रावसाहेब पाटील दानवे, हर्षवर्धनजी पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, मी स्वतः आणि महाराष्ट्रातले अनेक साखर उद्योगातले दिग्गज नेते आम्ही माननीय अमितभाई शहा यांना भेटलो आणि त्यांना हे लक्षात आणून दिलं होतं. गेले 35 वर्ष शेतकऱ्याला ज्याने जास्त पैसे दिले अशा साखर कारखान्यांवर त्या ठिकाणी इन्कम टॅक्सची टांगती तलवार ही लटकलेली आहे आणि 9,000 कोटी रुपयाची वसुली शेतकऱ्याला अधिकचे पैसे दिल्याबद्दल कारखान्याकडनं करण्यात येते आहे, जो एक प्रकारचा अन्याय आहे. आणि त्याचवेळी माननीय अमितभाई शहा यांनी आम्हाला सांगितलं होतं की याच्यावर सरकार निर्णय करेल आणि अतिशय तडकाफडकी हा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला. यामुळे साखर कारखानदारीला मोठा फायदा होणार आहे. वर्षानुवर्षाच्या या ज्या काही डिमांड्स आहेत त्या रद्द होणार आहेत आणि विशेषतः शेतकऱ्यांना अधिकचा पैसा देण्याच्या संदर्भात निश्चितपणे एक प्रकारचा इन्सेंटिव्ह साखर कारखानदारीला मिळणार आहे. म्हणून मी माननीय पंतप्रधान महोदय, माननीय सहकार मंत्री महोदय आणि त्यासोबत माननीय वित्तमंत्री महोदया या सगळ्यांचे अतिशय मनापासून आभार मानतो. मैं आदरणीय प्रधानमंत्री जी का बहुत बहुत आभार व्यक्त करना चाहता हूं और साथ में भारत के पहले सहकारिता मंत्री अमित भाई शाह जी का भी बहुत बहुत आभार व्यक्त करना चाहता हूं कि पिछले 35 सालों से जो चीनी उद्योग पर इनकम टैक्स की एक तलवार लटकी थी जिसके कारण किसानों को ज्यादा पैसा अगर दिया तो इनकम टैक्स भरना पड़ता था और कई केसेस पेंडिंग थी. 9,000 करोड़ का बकाया चीनी मिलों पर इसलिए निकाला गया था कि उन्होंने किसानों को ज्यादा मुनाफा दिया. ऐसे सारे ये जो निर्णय थे इसको रद्द करने का नोटिफिकेशन आज केंद्र सरकार ने निकाला है. हम लोग पिछले समय माननीय सहकारिता मंत्री के पास महाराष्ट्र के सभी शुगर उद्योग के दिग्गजों को लेकर गए थे और उस समय माननीय सहकारिता मंत्री अमित भाई शाह जी ने यह आश्वासन दिया था कि इस प्रकार का निर्णय लिया जाएगा. 35 साल से जो चीज नहीं हो पाई थी उसको इस समय मोदी सरकार ने किया है. मैं माननीय मोदी जी का और अमित भाई का और वित्त मंत्री महोदया का भी बहुत बहुत आभार व्यक्त करता हूँ. वेळ झाली का छोट्याशा ब्रेक ची, भेटूया ब्रेक नंतर. लव यू दीपिका, बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुंच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि. अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए.
फ्लाईव्हील एविएशन अकेडमी एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं। फ्लाईव्हील एविएशन अकेडमी, 1 degree 3 job opportunities. फ्लाईव्हील एविएशन अकेडमी गिव्स यू अ डिग्री और डिप्लोमा विद अ जॉब। फ्लाईव्हील एविएशन अकेडमी, 365 गांधीनगर, LAD कॉलेज स्क्वायर, बिसाइड कर्नाटका बैंक, नागपुर। यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथील अभिषेक सूर्यकांत रुद्रवार या कलावंताने एका तिळाचे ब्लेडच्या पात्याने 16 मिनिटे 20 सेकंदात चक्क 100 तुकडे करत त्यांना क्रमांक दिले आहे। त्याच्या या अभिनव कृतीची दखल घेत इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये नोंद करण्यात आली आहे। एक तीळ 7 जणांनी वाटून खावा असा एक वाक्प्रचार आहे। याचा अर्थ कुठल्याही गोष्टीत सर्वांनी वाटेकरी झाल्यास समाधान लाभते असा होतो। मात्र एका तिळाचे 7 तुकडे करणे कोणालाही अशक्यच वाटेल, त्यामुळे तो कसा वाटून खावा हा प्रश्न कोणालाही पडतो। पण पुसदच्या अभिषेकने एका तिळाचे चक्क 100 तुकडे करत थेट इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये एंट्री केली। त्याच्या या विक्रमाला पदक, प्रशस्तीपत्र, ओळखपत्र व पेन देऊन संस्थेतर्फे गौरवण्यातही आलं। BFA अंतिम वर्षाला शिक्षण घेत असलेला अभिषेक मुळात कलावंत असून मायक्रो आर्ट हा त्याचा आवडीचा विषय आहे। त्याने आतापर्यंत मोहरी, तांदूळ, हराळी, सुपारी, खडू, पेन्सिल, माचिसची काडी यावर गणपतीचे चित्र रेखाटले आहे। तर इवल्याच्या तिळावर चक्क त्याने ABCD यासारखे इंग्रजी मुळाक्षरे तर 1 ते 10 पर्यंतचे अंकही लिहिले होते। तसेच पेन्सिलच्या टोकावर त्याच्या सूक्ष्म कलेतून माहूरची रेणुका व कोल्हापूरची देवी साकारली आहे। त्याच्या कलेचे अनेक कंगोरे आहेत। वाळलेल्या पानांवर कटिंग करून बुद्ध, शिवराया सारख्या महापुरुषांचे चेहरे साकार करणे, 1 रुपयाच्या नाण्यावर विविध रंगीन निसर्ग चित्र रेखाटणे, आपट्याच्या पानावर सुरेख निसर्ग रंग भरणे असे कलात्मक छंद अभिषेकने जोपासले आहेत। याशिवाय जुन्या नाण्यांचा मोठा संग्रह अभिषेककडे आहे। तांदळाच्या दाण्यावर तर तो सहजतेने झेंडा रेखाटतो। इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये नोंद झाल्यानंतर आता अभिषेकला गिनीज बुक मध्ये विक्रमाची नोंद करायची असून त्या दृष्टीने त्याची तयारी सुरू आहे। बुक रेकॉर्ड हा अवॉर्ड मिळालेला आहे आणि मी एका तिळाचे 100 तुकडे केल्याबद्दल मला हा अवॉर्ड मिळालेला आहे। मला ही अशी एक संकल्पना सुटली होती की बाबा एका तिळाचे 100 तुकडे होणार का, आणि तो प्रयत्न मी करून पाहिला आणि तो मला सकल झाला। आणि त्या रेकॉर्ड, त्या 100 तिळाचे तुकडे केल्याबद्दल मला इंडिया बुक रेकॉर्ड हे मिळालेलं आहे। आणि इंडिया बुक रेकॉर्ड मिळाल्याबद्दल मला भरपूर प्रोत्साहन भेटलं आणि त्याच्यानंतर मी एका तिळाचे बाबा तिळावर विविध कलाकृती तयार केलेल्या आहे। जसं संक्रांती, त्याच्यानंतर आता 26 जानेवारी येत आहे, असा विविध प्रोग्राम येत आहे, तशानुसार मी त्या तिळावर विविध प्रकारचे साकारण्याचा प्रयत्न करत आहो आणि विविध कलाकृती मी तयार करायलो आहो। आणि तिळावरती मी जे कलाकृती केलेले आहे त्याच्या विविध अशा कलाकृती आहे पाहायला, जसं ABCD आहे, त्यानंतर 1-2 आहे, अशा कलाकृती त्या तिळावर मी साकारलेल्या आहे। भविष्यात मला गिनीज बुकमध्ये नाव नोंद करण्याची भरपूर इच्छा आहे आणि माझी परिस्थिती हलाकीची असल्यामुळे मी तिथं प्रयत्न करणार आहो आणि ते माझं नाव साकार हो अशी माझी इच्छा आहे। माझ्या भावाला कलेची ही लहानपणापासून आवड आहे म्हणून त्याने कलेमध्येच शिक्षण घेतले। त्याने एका तिळाचे 100 तुकडे केले, ते पण माझ्यासमोर। प्रत्येक जणाला वाटते की एका तिळाचे 100 तुकडे करणं हे अशक्य आहे, पण ते माझ्या भावाने करून दाखवलं। त्याने त्याची पुढची वाटचाल ही गिनीज बुकसाठी सुद्धा चालू आहे। तो एका तिळाचे 200 ते 250 तुकडे बनवण्याचा विक्रम करण्याचा प्रयत्न चालू आहे। त्याचे प्रयत्न असेच यशस्वी हो आणि त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी त्याला शुभेच्छा।
भारतीय जनता पक्षाचे नेते आणि आमदार आशिष शेलार यांना कुटुंबासह जीवे मारण्याची धमकी देण्यात आली असून या प्रकरणी आशिष शेलार यांनी मुंबई पोलीस आयुक्तांकडे पत्र लिहून तक्रार केली आहे. शेलार यांना सतत 2 वेगवेगळ्या मोबाईल क्रमांकांवरून ही धमकी देण्यात आली आहे अशी माहिती समोर येत आहे. याबाबत राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांना देखील पत्र लिहून आमदार आशिष शेलार यांना आलेल्या धमकीची ही माहिती देण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. आशिष शेलार सातत्याने राज्य सरकारच्या विरोधात भूमिका मांडतात आणि सरकारचा भ्रष्टाचार बाहेर आणतात, त्यामुळे कदाचित अशा प्रकारची धमकी आली असावी. तसेच पोलिसांनी ही धमकी गांभीर्याने घेतली पाहिजे असे मत विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी मांडले. दरम्यान गेल्या महिन्यात मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याची माहिती समोर आली होती. मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांना डिसेंबर महिन्यात धमकीचे पत्र आले होते. या पत्रात किशोरी पेडणेकर यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. देशात कोरोनाने पुन्हा शिरकाव केला असून सामान्य लोकांपासून ते राज्याच्या नेत्यांपर्यंत सगळे कोरोनाच्या विळख्यात सापडले आहेत. आता केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना कोरोनाची लागण झाली असून या संख्येत आणखी एक भर पडली आहे. त्यांनी स्वतः ट्विट करत आपल्याला कोरोना झाल्याची माहिती दिली असून डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार रावसाहेब दानवे हे सध्या आयसोलेशनमध्ये असल्याचे सांगण्यात येत आहे. आतापर्यंत महाराष्ट्रातील जवळपास 70 आमदार आणि 10 ते 15 मंत्र्यांना कोरोनाचा संसर्ग झाला आहे. राज्यात पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील विविध ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. मागील महिन्यात मराठवाडा विदर्भात गारपिटीसह अवकाळी पाऊस बरसला होता, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. आता जानेवारीतही महाराष्ट्रातील विदर्भ व मराठवाड्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून उत्तरेकडील वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे राज्यात काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस बरसेल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. महाराष्ट्रात 7 ते 9 जानेवारी दरम्यान पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला असून विदर्भातील काही जिल्ह्यात येलो अलर्टही जारी करण्यात आला आहे. तर आता VKB मराठी न्यूज मध्ये एवढंच. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसह. बघत राहा VKB न्यूज. नमस्कार.